अर्धा लिटर अकोल्याचा आणि कस्टर्ड पावडर आहे। एक पॅकेट भरून? एक पॅकेट नाही, पूर्ण नाही, थोडंसं 2 ते 3 चमचे। थोडासा गार दूध काढून ठेवलं होतं, त्याच्यात आता हे मिक्स करून घ्यायची। गार दूध गरम दुधात नाही टाकायचे, नाही तर गोले बनतात। ढवळून घ्यायची। आपल्या गणपती बाप्पासाठी प्रसाद आहे सकाळचा, काहीतरी गोड नैवेद्य पाहिजे ना। देवपूजा झाल्यावर साखर टाकते। दूध गरम झालं पाहिजे का? हां, झालं, उकळी आली दुधाला, आली आहे ना। त्याच्यामध्ये फळं आपली आहेत, काय काय घेतले? अंजीर, सफरचंद आणि डाळिंब। ते घट्ट बनेल, गार झाल्यावर अजून घट्ट होणार। आणि आपल्याला फ्रुट्स पण टाकायचे। आता थोडा गार झाला ना की टाकायचं। हे तर झाले तयार, त्याच्यानंतर पहिला टाकायचे। आणि ते काय खीर बनवून ठेवली आहे ना? हां, खीर तांदळाची। हे आत्ताला देवपूजा झाल्यावर हे नैवेद्य दाखवायचा। आणि हे मोदक उशिरा करणार ना, म्हणून ही दुपारी जेवणाबरोबर खीर दाखवायची नैवेद्याबरोबर जेवण झाल्यावर। आणि मोदक मग जाताना आरती होईल ना संध्याकाळी, तेव्हा मोदक दाखवायचे। ही झाली ना आपली रेडी? हां, ही झाली। हाय, दुकान उघडी झालं आता? आता खाली उतरायचं थोड्या वेळाने। आता मी आरती करून घेतलेली आहे ना, आता गणपतीचं विसर्जन। आता आपले बाप्पा जाणार। यस। मम्मी, आता तिकडून इकडे बसवलं, आता परत खाली बसवलंय। आता त्यांनी पूजा करायची खाली, आता ते जातात ना म्हणून। आणि आता तुम्हाला काय सांगायचं, त्याला मागायचं, सांगायचं, सगळं आता सांगायचं। बोल नसणार हाँ फटाकड्याची पिशवी घे. चला आरामात. चला चला मी
दाखवशील ना आरामात? एक आता जॉईंट होते, आता 2 झालेत ना, पुढे पुढे जातील ना त्यामुळे. काय नाव बाबू तुझं? दुर्वा. गणपतीचं दुर्वा. अरे मग तिकडे कुठून चालली? इकडून चाल. तिकडे हे आहेत, कच्ची द्यायला लागतं ना पाय. आता हे थांबले का? जे वरचे अजून गणपती यायचे आहेत ना, म्हणजे घाटी आहे ना, म्हणून ते पहिले पहिले आणले पुढे. आता एक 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 करून आणणार ना सर्व. एक एक करून एकत्र करणार. इथे 2 गणपती आले, ते पाठवून 2 गणपती आले. पाठी जाशील ना खाली, पुढे जरा पुढे. काय चल चल म्हणजे
तिकडे दाखवतो जय देव जय मंगलमूर्ती